Hi friends, माझं नाव Rujuta Divekar from Siddhant Academy. I am back with the series on subsidiary book, that is chapter number 5, 11th accounts. Last time आपण subsidiary book start केलेलं, त्याचं definition explain करून घेतलेलं, त्याच्यानंतर how these books are divided as per the nature of transaction हे बघितलेलं, आणि सगळ्यात पहिलं it was cash book which we started. So that is all cash transactions. कॅश बुक स्टार्ट केल्यानंतर आपण त्याच्यातला सिंगल कॉलम कॅश बुक हा कॉन्सेप्ट बघितलेला. ऑफकोर्स त्या कॉन्सेप्ट मध्ये आपण बघितलं की एकच अमाउंट कॉलम आहे, दॅट इज एंटायर ट्रान्झॅक्शन आर डन ओनली इन कॅश. पण आपल्या बिझनेस मध्ये ट्रान्झॅक्शन फक्त कॅश थ्रू होतात का? तर आन्सर आहे नाही. मी कॅश थ्रू ट्रान्झॅक्शन करते, मी बँक थ्रू ट्रान्झॅक्शन करते, म्हणजेच आय यूज चेक, आरटीजीएस, डेबिट कार्ड, ऑनलाईन पेमेंट्स. सो मग ही इन्फॉर्मेशन पण मला बुक मध्ये मेंटेन करणं गरजेचं आहे. सो इन्स्टेड ऑफ मेंटेनिंग अ सिंगल कॉलम कॅश बुक, जिथे मी फक्त कॅश ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड करते, मी 2 कॉलम कॅश बुक करते. म्हणजेच त्याचा अर्थ काय की मी कॅश ट्रान्झॅक्शन पण रेकॉर्ड करते आणि मी बँक थ्रू होणारे ट्रान्झॅक्शन पण रेकॉर्ड करते. ऑफकोर्स फॉर्मॅट मध्ये थोडासा बदल होणार आहे. लास्ट टाइमच्या फॉर्मॅट मध्ये एकच सिंगल कॉलम होता अमाउंट साठी. आता मला 2 कॉलम्स करायला लागणार आहे, एक कॉलम कॅश साठी आणि एक कॉलम बँक साठी. सो लेट अस सी की फॉर्मॅट कसा बदललाय. सो लेट मी शेअर माय स्क्रीन. सो मी टेक्स्ट बुक शेअर करते आणि आपण बघूया की 2 कॉलम कॅश बुकचा फॉर्मॅट कसा आहे. सो इथे तुम्हाला फॉर्मॅट दिसतोय 2 कॉलम कॅश बुकचा. डेट, रिसीट नंबर, LF हे सेम कॉलम्स सिंगल कॉलम कॅश बुक मध्ये पण असेच होते. तिथे तुम्हाला अमाउंटची एकच कॉलम दिसत होती. इथे मी त्या अमाउंटच्या कॉलमला 2 पार्ट्स मध्ये डिवाइड केलंय. फर्स्ट पार्ट इज कॅश कॉलम, सेकंड पार्ट इज बँक कॉलम. सेम लॉजिक अप्लाइज टू क्रेडिट साइड. सो डेबिट साइड आणि क्रेडिट साइडला सेम लॉजिक. इथे पण तुम्हाला दिसते की कॅश आणि बँक 2 कॉलम झाले इन्स्टेड ऑफ 1 सिंगल कॉलम फॉर अमाउंट, राईट. आता बाकी लॉजिक जसं आपण सिंगल कॉलम कॅश बुक सॉल्व्ह केलं त्याच पद्धतीने 2 कॉलम कॅश बुक सॉल्व्ह करायचंय. फक्त फरक इतकाच आहे की माझं ट्रान्झॅक्शन जर कॅश थ्रू झालं, म्हणजे त्याचा अर्थ मला कॅश मिळाली किंवा कॅश बाहेर गेली, तर मी रिसीट्स अँड पेमेंट साइडला रेकॉर्ड करणारे आणि अमाउंट लिहिणारे कॅश कॉलम मध्ये. जर मला चेक मिळाला और कुठलंही बँके थ्रू ट्रान्झॅक्शन झालं, म्हणजे चेक रिसिव्ड झाला किंवा चेक इश्यूड झाला, तर मी ऑफकोर्स अमाउंट लिहिणारे बँक कॉलम मध्ये. पण ह्या 2 कॉलम कॅश बुक करताना काही अशा वेगळ्या एंट्रीज आहेत ज्या पहिले आपण समजून घेऊया आणि मग सम सॉल्विंग कडे जाऊया. सो लेट अस स्टार्ट विथ द एंट्रीज. सो ॲज इट इज रिटन, अकाउंटिंग ट्रीटमेंट ऑफ बँकिंग ट्रान्झॅक्शन इन कॅश बुक विथ कॅश अँड बँक कॉलम्स, राईट. आता सगळ्यात पहिल्यांदा लास्ट टाइम जेव्हा आपण सिंगल कॉलम कॅश बुक बघितलं तेव्हा आपण असं बघितलं की 2 बॅलन्स ब्रॉड डाऊन. म्हणजेच काय की माझ्याकडे त्या महिन्याच्या 1 तारखेला किती कॅश उरली आहे त्याचा मी बॅलन्स डेबिट साइडला लिहिणार आहे, बिकॉज कॅश इज अ रिअल अकाउंट अँड कॅश ऑलवेज हॅज अ डेबिट बॅलन्स. सो डेबिट बॅलन्स असल्यामुळे मी कॅशचा बॅलन्स डेबिट साइडला लिहिला, 2 बॅलन्स ब्रॉड डाऊन. पण बँक अकाउंट इज अ पर्सनल अकाउंट. सो बँकेला आयदर डेबिट बॅलन्स असू शकतो किंवा क्रेडिट बॅलन्स असू शकतो. सो डेबिट बॅलन्स म्हणजे काय? ज्या अकाउंटची डेबिट साइड जास्त आहे आणि क्रेडिट साइड कमी आहे त्या अकाउंटला आपण म्हणतो डेबिट बॅलन्स आहे. ज्या अकाउंटची क्रेडिट साइड जास्त आहे आणि डेबिट साइड कमी आहे त्या अकाउंटला आपण म्हणतो क्रेडिट बॅलन्स आहे. सो बँकेला डेबिट बॅलन्स असू शकतो किंवा क्रेडिट बॅलन्स. सो लेट मी रीड दिस लाईन. बँक अकाउंट, you can also underline this line. Bank account is a personal account and therefore it can have a debit balance and credit balance. Credit balance in bank account means bank overdraft. So मला जेव्हा सम मध्ये बँक ओव्हरड्राफ्ट असं लिहिलेलं असतं, सो माझा बॅलन्स क्रेडिट साइडला लिहिला जाणार आहे, म्हणजेच बाय बॅलन्स ब्रॉड डाऊन आणि मी बँक कॉलम मध्ये अमाउंट घेणार आहे. जर का माझ्या बँक अकाउंटचा बॅलन्स देताना त्याच्या ब्रॅकेटमध्ये क्रेडिट हा शब्द लिहिलाय, ह्याचाच अर्थ बँकेला क्रेडिट बॅलन्स आहे, म्हणजे मी पेमेंट साइडला घेणार आहे बाय बॅलन्स ब्रॉड डाऊन आणि बँक कॉलम मध्ये अमाउंट घेणार आहे. सो 2 गोष्टी लक्षात ठेवायच्या. आयदर द वर्डिंग विल बी बँक ओव्हरड्राफ्ट और वर्डिंग विल बी बँक बॅलन्स आणि ब्रॅकेटमध्ये क्रेडिट. सो दॅट मीन्स इट हॅज अ क्रेडिट बॅलन्स, राईट.
आणि बँकेला ऑफकोर्स डेबिट बॅलन्स असेल तर जसं आपण कॅशचं केलं तसंच टू बॅलन्स ब्रॉट डाऊन आणि मी डेबिट साइडला बँक कॉलम मध्ये अमाउंट लिहिणार आहे. सो दॅट इज नथिंग बट रिलेटेड टू बँक अकाउंट. So when debit balance of bank account is given, you can see the wording is true balance brought down. And when the credit balance of bank account is given or overdraft in bank account, then wording is by balance brought down, right? आता त्याच्या पुढचे ट्रान्झॅक्शन्स बघूया. फर्स्ट वन इज this transaction is basically related to bank. Check received. Check received. लॉजिकली चेक मिळालाय म्हणजे थोडक्यात माझ्या बँकेत पैसे आले. सो बट ऑब्वियस इट इज अ रिसीट. मी रिसीट साइडला लिहिणार आहे म्हणजेच माझी एंट्री आहे बँक अकाउंट डेबिट. आणि क्रेडिट ऑफकोर्स देर मे बी एनी रिझन बिकॉज ऑफ विच आय एम रिसिव्हिंग दॅट अमाऊंट. सो सेल असू शकतो, मी एखादं असेट विकलं आणि मला चेक मिळाला, एखाद्या पर्सननी मला चेक दिला, एखादं इन्कम झालं म्हणजेच मला डिव्हिडंड मिळाला. सो एनिथिंग विच इज रिसिव्ड ऑफकोर्स and it is received by a check, it will be debited. That is receipt side la main लिहिणार आहे. And the reason to sales or to furniture or whatever to Mr. A, right? आता इकडे तुम्हाला एक वर्डिंग दिसते क्रॉस चेक. सो बट ऑब्वियस क्रॉस चेक म्हणजे आपण जर्नलच्या चॅप्टर मध्ये एक्सप्लेन करून घेतलंय की क्रॉस चेक इज नथिंग बट द अमाउंट इज क्रेडिटेड डायरेक्टली टू बँक अकाउंट. सो ऑफकोर्स माझी जे अमाउंट आहे ती बँक कॉलम मध्ये जाणार आहे. हे एक्सप्लेन करण्याचा रिझन असं आहे. नेक्स्ट एंट्री बघूया. बेरर चेक रिसीव्ड. आता मला त्याला चेक मिळालाय म्हणजेच मला पैसे मिळाले, पण बेरर चेक इज नथिंग बट द चेक विच कॅन बी क्रेडिटेड ओव्हर द काउंटर. म्हणजेच मी बेरर चेक जर बँकेत जाऊन प्रेझेंट केला तर मला ओव्हर द काउंटर कॅश मिळते. ह्याचाच अर्थ की माझ्या बँकेत क्रेडिट होत नाही, मला ओव्हर द काउंटर कॅश मिळते. आणि म्हणून मी बेरर चेक रिसीव्ड असेल तर माझी अमाउंट ही बँक कॉलम मध्ये न लिहिता मी कॅश कॉलम मध्ये लिहिणार आहे, राईट? सो बघूया इथे वाचूया. बेरर चेक रिसीव्ड इज ट्रीटेड ॲज अ कॅश and is recorded on the receipt side in cash column. But the reason may be anything, sale, asset, income, debtor. But only difference between cross check and bearer check is cross check असेल तुम्ही बँक कॉलम मध्ये अमाउंट लिहिणार आहे आणि बेरर चेक असेल तुम्ही कॅश कॉलम मध्ये अमाउंट लिहिणार आहे, राईट? So you have to keep this in mind, and same logic applies to journal and ledger also, right? Next one, check received and deposited into bank on same day. Actually, the entry number A point and entry number C point is almost same. So तुम्ही जर entry बघितली, it was bank account debit to sales, to asset, to income, to debtors, आणि C entry पण सेम आहे. सो फरक काय आहे? फक्त ट्रान्झॅक्शनच्या बोर्डिंग मध्ये फरक आहे. ए एंट्री मध्ये मला दिले क्रॉस चेक रिसीव्ड म्हणजे मला चेक मिळाला, सो लॉजिकली चेक मिळाला म्हणजे बँकेत पैसे आले. आणि सी ट्रान्झॅक्शन आहे चेक मिळाला आणि मी बँकेत टाकला. सो अल्टिमेटली द लॉजिक इज सेम, बँकेत पैसे आले. सो दोन्ही एंट्री सेम आहे, फक्त इथे ट्रान्झॅक्शन दिले ह्याच्यासाठी की तुम्हाला वर्डिंग्स कशी येतात ते कळावं, राईट? So it is check received are deposited into bank for collection, hence it is written on the receipt side. So check received and deposited into bank, right? Now let us go to the next one. Check received dishonor म्हणजे मला जो चेक मिळालाय तो डिसऑनर झाला. आपल्या साध्या शब्दात म्हणायचं झालं तर चेक बाउन्स झाला. आता चेक बाउन्स कुठल्या कुठल्या कारणाने होऊ शकतो? फॉर एक्झाम्पल मी चेकवर अमाऊंट इन वर्ड्स आणि फिगर्स चुकीचं लिहिलंय, साइन मॅच होत नाहीये, मे बी त्या अकाउंट मध्ये पैसे नाहीयेत जरी मला तो चेक दिलाय. सो ह्या काही रिझन्समुळे किंवा त्या चेकची डेट निघून गेली आहे, सो ह्या काही रिझनमुळे चेक डिसऑनर होतो. सो दॅट इज कॉल्ड एज डिसऑनर ऑफ चेक म्हणजेच बाउन्सिंग ऑफ चेक. सो लेट अस रीड. Check received has to be presented to bank for collection within 3 months from the date of drawing. Otherwise, it becomes worthless. So मी आताच म्हटलं की डेट निघून गेली असेल, 3 मंथ्सच्या पुढचा जर डेट निघून गेली असेल म्हणजे आज मला चेक मिळाला आणि मी त्या 3 मंथ्स नंतर तो टाकायला गेले तर ऑफकोर्स that check is going to be dishonored. So what happens? Bank refuses to pay the amount to the payee due to certain reasons. So reason may be anything. मी आताच एक्सप्लेन केले. So dishonored check are recorded on the payment side to cancel the receipt effect. For example, मी C entry लिहिलीये bank account debit to महेश अकाउंट. सो महेश नावाच्या पर्सन कडनं मला चेक मिळालाय, मी एंट्री लिहिलीये
बँक अकाउंट डेबिट टू महेश अकाउंट. आता तो चेक महेशने दिलेला चेक डिसऑनर झालाय. सो बट ऑब्वियस मगाशी मी महेशला क्रेडिट केलेलं आता मला त्याला डेबिट करायला लागेल आणि बँकेला क्रेडिट करायला लागेल. सो इट इज जस्ट ऑपोजिट ऑफ व्हॉट एंट्री वी हॅव डन अर्लियर. सो आधीच्या एंट्रीमध्ये मी रिसीट साइडला लिहिलेलं टू महेश, आता मी बट ऑब्वियस पेमेंट साइडला लिहिणार आहे बाय महेश. सो इट इज नथिंग बट द ऑपोजिट इफेक्ट ऑफ द रिसीट. सो रिसीट झालेली एंट्री मी नलिफाय करणार आहे आणि मी दिस ऑनरची एंट्री ऑपोजिट साइडला लिहिणार आहे बाय अँड दॅट पर्सन्स नेम, राईट. आणि म्हणून इथे बघा एंट्री दिली आहे पर्सन अकाउंट डेबिट टू बँक अकाउंट. सो दॅट इज चेक रिसीव्ड डिसऑनर. आता जसं मला चेक मिळतो तसं मी चेक इश्यू पण करते. चेक इश्यू करणं म्हणजे काय, मी चेक दिलाय म्हणजे मी चेक दिलाय म्हणजे तो माझा खर्च झाला. सो मी चेक कुठल्याही कारणासाठी देऊ शकते. मी परचेस केलंय म्हणून देऊ शकते, सॅलरी पे केली आहे, कमिशन पे केलंय, एखाद्या मिस्टर एक्स ला मी पैसे दिले. सो बट ऑब्वियस दॅट इज चेक इश्यूड. आता चेक इश्यू केला म्हणजे माझ्या बँकेतनं पैसे जाणार आहेत. सो बट ऑब्वियस पेमेंट साइडला मी घेणार आहे बाय आणि त्या रिझनचं नाव. सो आयदर ते परचेस असेल, तो खर्च असेल. सो आय एम गोइंग टू राईट बाय अँड दॅट रिझन, राईट. सो दॅट इज चेक इश्यूड. आता चेक इश्यूड डिसऑनर म्हणजे मी दिलेला चेक डिसऑनर झालाय. बरोबर ऑपोजिट एंट्री ईच्या. ई मध्ये मी सपोज लिहिलंय क्रेडिटरचं नाव लिहिलंय सपोज अनिल. सो मी लिहिलंय अनिल अकाउंट डेबिट टू बँक अकाउंट. आता बट ऑब्वियस तो चेक डिसऑनर झालाय. सो आय एम जस्ट गोइंग टू डू द ऑपोजिट एंट्री, that is bank account debit to Anil. So I am going to nullify the earlier entry, that is of check payment, right? So this is check issued dishonor. So check च्या बाबतीत अजून एक गोष्ट की क्रॉस चेक किंवा नुसतं चेक लिहिलेलं असेल तर अमाउंट विल बी इन बँक अकाउंट. फक्त बेअरर चेक हा वर्ड लिहिलेला असेल तर अमाउंट कॅश कॉलम मध्ये येणार, राईट. नेक्स्ट इज कॅश विड्रॉल फ्रॉम बँक फॉर पर्सनल यूज. सो ऑफकोर्स आपल्याला माहिती आहे की पर्सनल यूज असेल तर कुठलं अकाउंट डेबिट होतं, इट इज ऑलवेज ड्रॉइंग्स अकाउंट. सो मी बँकेतनं पैसे काढले पर्सनल यूज साठी म्हणजेच ड्रॉइंग्स अकाउंट डेबिट टू बँक. सो बँकेतनं पैसे काढले म्हणजे बँकेतनं पैसे बाहेर गेले. सो पेमेंट साइडला बाय ड्रॉइंग्स, राईट. सो दिस इज कॅश विड्रॉल फ्रॉम बँक फॉर पर्सनल यूज. नाव नेक्स्ट इज बँक ऍडवाइसेस अँड स्टेटमेंट. सो बट ऑब्वियस सध्याच्या काळात तुम्हाला ऑफकोर्स माहिती आहे की बँक हे फक्त सेव्हिंग अकाउंट, करंट अकाउंट, पैसे डिपॉझिट करण्यासाठी किंवा लोन घेण्यासाठी फक्त उरलेलं नाहीये. बँक आता भरपूर साऱ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात. जसं फॉर एक्झाम्पल आपली टेलिफोन बिल भरायचंय, मला इलेक्ट्रिसिटी बिल दर महिन्याला भरायचंय. सो मला हे लक्षात ठेवायची गरज नाही की दर महिन्याला मी त्या डेटला लक्षात ठेवावं, मग त्या डेटला मी पेमेंट करावं. So bank does this on my behalf through my account. So बँकेला मी इन्स्ट्रक्शन दिली तर बँक माझ्या अकाउंट मधून ते डेबिट करते आणि ऑफकोर्स द बिल इज बीइंग पेड. सो असे वेगवेगळे सर्व्हिसेस बँक प्रोव्हाइड करत असते. जसं फॉर एक्झाम्पल डिरेक्ट डिपॉझिट बाय कस्टमर. सो आता मला चेक मिळणार, मग तुम्ही बँकेत डिपॉझिट करणार, त्याच्याऐवजी ऑनलाईन ट्रान्सफर्स अवेलेबल आहेत. सो तो अमाऊंट डिरेक्टली माझ्या बँकेत क्रेडिट होते. सपोज फॉर एक्झाम्पल मी एखाद्या कंपनीचे शेअर्स विकत घेतले, त्या शेअर्स विकत घेतल्याच्या रिटर्न मध्ये मला जे कंपनी पाठवते त्याला आपण डिव्हिडंड असं म्हणतो, राईट. सो द डिव्हिडंड माझ्या कडे बँक माझ्या बिहाफवर डिरेक्टली कलेक्ट करते माझ्या बँक अकाउंट मध्ये. सो दिस आर द सर्व्हिसेस विच बँक प्रोव्हाइड. सो बट ऑब्वियस या सर्व्हिसेस बँक प्रोव्हाइड करते. सो बँकेच्या मध्ये एंट्रीज ऑफ होतात बिकॉज आय हॅव ऍडवाइज देम टू डू दॅट. अँड देन आय रिसीव्ह द स्टेटमेंट्स. सो मला स्टेटमेंट्स मिळतात की ओके इलेक्ट्रिसिटी बिल 31 तारखेला माझ्या अकाउंटमध्ये एवढे डेबिट झाले अँड डिपेंडिंग अपॉन दॅट आय डू माय एंट्रीज. सो दॅट इज नथिंग बट बँक ऍडवाइसेस अँड स्टेटमेंट. सो लेट अस रीड. Bank offer a range of services like collection of check that are deposited into bank, collection of dividend, payment of expense on behalf of account holder. So bank then sends an advice to the account holder giving the details of the transaction. So मला त्याचा advice येतो, त्याचा detailed transactionचा. Current account holders also get a periodical statement from the bank which gives the details. So त्या statement मध्ये मला सगळे details मिळतात की direct deposit by customer किती आहे, इंटरेस्ट ऑन ओव्हरड्राफ्ट किती चार्ज केलाय, बँकने कुठले सर्व्हिस देण्यासाठी चार्जेस काय लावले. ऑन द बेसिस ऑफ दॅट मी माझ्या कॅश बुक मध्ये एंट्री करत असते. सो लेट अस स्टार्ट विथ द फर्स्ट वन.
डिरेक्ट डिपॉझिट बाय कस्टमर इनटू द बँक. सो कस्टमर मला चेक देणार किंवा कस्टमर मला कॅश देणार. चेक दिला असेल तर मग तुम्ही बँकेत जाऊन डिपॉझिट करणार. त्याच्याऐवजी डिरेक्टली माझ्या बँकेत डिपॉझिट केलं जातं. फॉर एक्झाम्पल मी अकाउंट्स डिटेल्स दिले तर माझ्या बँकेत डिरेक्टली कस्टमर एंटर करतो, क्रेडिट करतो अमाऊंट, किंवा सध्या तुम्हाला माहितीच आहे गुगल पे आणि पेटीएम. सो व्हॉट इज दॅट? द अमाउंट इज डायरेक्टली डिपॉझिटेड इनटू माय बँक अकाउंट. सो लॉजिकली एंट्री सेम आहे. मगाशी आपण ज्या एंट्रीज केल्या चेक रिसिव्हच्या त्याच एंट्रीज आहेत, फक्त ऑफकोर्स वर्डिंग वेगळं आहे. सो बँक अकाउंट डेबिट कारण माझ्या बँकेत डिरेक्टली पैसे आले आणि कोणी दिले? कस्टमरचं नाव. सो क्रेडिट कोणाला होणार? कस्टमरला. नेक्स्ट इज इंटरेस्ट अलाउड बाय बँक. सो बट ऑब्वियस माझ्या बँकेत डिपॉझिट्स असतात. सो आय गेट फिक्स डिपॉझिट, आय गेट रिकरिंग डिपॉझिट, and on that of course I get the interest. So for me the interest given by bank is an income आणि माझ्या बँकेत ते पैसे डायरेक्टली क्रेडिट होतात. सो बट ऑब्वियस माझी एंट्री काय येणार? बँक अकाउंट डेबिट टू इंटरेस्ट. सो इंटरेस्टला क्रेडिट का केलं? बिकॉज ते माझं इन्कम आहे. बँक हॅज अलाउड दी इंटरेस्ट. सो अलाउड इंटरेस्टचा अर्थ काय? बँकेने मला इंटरेस्ट दिला म्हणजेच तो मला मिळाला. So bank allows interest on bank deposit. This is an income for the trader. Therefore, it increases the balance of bank. So interest allowed by bank म्हणजेच बँकेने इंटरेस्ट दिला मला मिळाला. So it is bank account debit to interest account. Next is interest charge on overdraft debited by bank. So interest charge on overdraft is nothing but it is like a loan. So overdraft चा अर्थ असा आहे, it is called as overdraft facility. So त्याचा अर्थ असा आहे की बँक मला, फॉर एक्झाम्पल आय एम इन नीड ऑफ सम मनी, आय नीड टू पे बाय चेक टू समवन, आणि आता माझ्या बँकेत तेवढे पैसे नाहीयेत. सो बँक मला काय अलाउ करते? माझ्या बँकेत पैसे आहेत त्याच्यापेक्षा जास्त मला बँक विथड्रॉ करून देते, दॅट इज ओव्हरड्रॉ करून देते. आणि ऑफकोर्स हे एक्सेस जे पैसे ओव्हरड्रॉ करून देते त्याच्या अगेन्स्ट ऑफकोर्स आय नीड टू पे द इंटरेस्ट बिकॉज इट इज लाईक अ लोन गिवन बाय बँक. So that is nothing but interest charge on overdraft debited by bank. So interest on overdraft हा माझा खर्च झाला. So it is an expense I am going to debit. And बँकला क्रेडिट होणार कारण का? बँकेमधून पैसे जाणार आहेत. So that is the entry is interest on overdraft account debit to bank account, right? So बँक अकाउंट मधून पैसे जाणार म्हणजेच मी पेमेंट साइडला देणार बाय इंटरेस्ट ऑन ओव्हरड्राफ्ट. नेक्स्ट थिंग, ऑन अ सिमिलर ग्राउंड्स बँक मला वेगवेगळ्या सर्व्हिस देत असते आणि त्या सर्व्हिसेस बद्दल बँक मला चार्जेस लावतो. ऑफकोर्स चार्जेस डेबिट करतं म्हणजेच माझ्या बँकेत पैसे जाणार आहेत आणि बँक चार्जेस हा माझा खर्च झाला. सो इट इज नथिंग बट सेम लाईक ॲज अबाव. बँक चार्जेस अकाउंट डेबिट टू बँक, इट इज गोइंग टू गो आउट ऑफ माय बँक. माझ्या बँक अकाउंट तेवढ्या अमाऊंटने कमी होणार आहे म्हणजेच बँक अकाउंटच्या ला मी क्रेडिट करणार आहे. पेमेंट साइड ला राईट बाय बँक charges, right? So this is bank charges debited by bank. Next one, dividend or interest on investment collected by bank on behalf of trader. म्हणजे काय? ट्रेडरच्या बिहाफवर मगाशी मी जसं एक्झाम्पल दिले की मी शेअर्स घेतले, सपोज मी रिलायन्स कंपनीचे शेअर्स घेतले आणि त्या कंपनीने ऑफकोर्स डिव्हिडंड डिक्लेअर केला जो मला मिळणार आहे. सो instead of that company sending me a check or demand draft, then I am depositing into the bank and receiving the money into my bank. It is directly credited to my bank. So bank माझं काम इझी करते. डायरेक्टली बँक माझ्या बँक अकाउंट मध्ये ती अमाउंट कलेक्ट होते. दॅट इज नथिंग बट डिव्हिडंड और इंटरेस्ट ऑन इन्व्हेस्टमेंट कलेक्टेड बाय बँक ऑन बिहाफ ऑफ ट्रेडर, राईट? आता ऑफकोर्स जेव्हा मी म्हणते की बँकेत डिरेक्टली क्रेडिट होते म्हणजेच बँकेला डेबिट होणार, इट इज अ रिसीट, मला डिव्हिडंड मिळालाय. आणि क्रेडिट कशाला होणार? इट इज अन इन्कम फॉर मी. सो इट इज टू इंटरेस्ट ऑन इन्व्हेस्टमेंट और डिव्हिडंड, राईट? नेक्स्ट वन, पेमेंट मेड बाय bank under standing instruction given by the trader. So standing instruction is nothing but in short it is called as SI. So what does SI means? जसं मी मगाशी म्हणलं की माझे इलेक्ट्रिसिटी बिल भरायचे, टेलिफोन बिल भरायचे, इन्शुरन्स प्रीमियम भरायचा, मला बरोबर दर महिन्याला त्या डेट लक्षात ठेवायला पाहिजे, किंवा इन्शुरन्स प्रीमियम मला दर वर्षाला त्या डेट लक्षात ठेवायला पाहिजे. इन्स्टेड ऑफ मी काय करते, बँकेला मी एक स्टँडिंग इन्स्ट्रक्शन देऊन ठेवते की फॉर एक्झाम्पल दर महिन्याच्या 5 तारखेला टेलिफोन बिल डेबिट करत जा और इलेक्ट्रिसिटी बिल डेबिट करत जा. Of course, I can give the restriction for that. For example,
एवढ्या अमाऊंटच्या पुढे जर बिल आलं तर प्लीज नोटिफाय मी. So that is called as standing instruction. So let us read. As per the standing instruction given to bank makes the payment of insurance premium, telephone bill, electricity bill, other expenses on behalf of trader. So माझ्या behalf वर बँक डिरेक्टली माझ्या अकाउंट मधनं डेबिट करते. सो मला त्याचा फायदा काय होतो, पेमेंट्स वेळेवर होतात आणि मला त्या डेट्स लक्षात ठेवण्याची गरज नाहीये. ऑफकोर्स आता मी जेव्हा म्हणते पेमेंट्स होतात म्हणजे पेमेंट साइडला लिहिणार आहे आणि मी रिस्पेक्टिव्ह एक्सपेन्सचं नाव लिहिणार आहे. सो फॉर एक्झाम्पल टेलिफोन बिल अकाउंट डेबिट टू बँक और इलेक्ट्रिसिटी बिल अकाउंट डेबिट टू बँक. सो दॅट इज नथिंग बट पेमेंट साइडला मी लिहिणार आहे बाय टेलिफोन बिल और बाय electricity bill. So these are the services which bank gives me. And the next part is transfer of amount. So transfer of amount म्हणजेच काय की माझे एखाद्या बँकेमध्ये काय फक्त एकच अकाउंट नसतं. सेव्हिंग अकाउंट असतं, करंट अकाउंट असतं, कॅश क्रेडिट अकाउंट. कॅश क्रेडिट इज लाईक अ लोन. सो कॅश क्रेडिट अकाउंट असतं. त्यामुळे मी माझ्या बँकेतल्या डिफरंट अकाउंट्स मधनं पैसे ट्रान्सफर करत असते. सो कधी मी सेव्हिंग मधनं करंट मध्ये टाकते, कधी करंट मधनं लोन मध्ये टाकते. सो दॅट इज नथिंग बट ट्रान्सफर ऑफ अकाउंट. सो मला जशा रिक्वायरमेंट्स असतात तसे मी अमाउंट्स माझ्या अकाउंट्स मध्ये ट्रान्सफर करू शकते. सो लेट अस रीड द फर्स्ट वन. फ्रॉम कॅश क्रेडिट और लोन अकाउंट टू करंट अकाउंट. सो मी लोन अकाउंट मधनं करंट अकाउंट मध्ये अमाउंट ट्रान्सफर केली आहे. सो आता सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट इथे लक्षात ठेवायचंय की एखादी ऑर्गनायझेशन कंपनी असेल तर नॉर्मली त्याचा करंट अकाउंट असतो. नॉर्मली इंडिव्हिज्युअल लोक हा सेव्हिंग अकाउंट यूज करतात आणि कंपनी ऑर्गनायझेशन इन्स्टिट्यूशन्स हे नॉर्मली करंट अकाउंट ओपन करतात. सो इथे आपल्याला लक्षात ठेवायचंय की करंट अकाउंट म्हणजेच बँक अकाउंट. सो कंपनीसाठी करंट अकाउंट स्टँड्स फॉर बँक अकाउंट. आता इथे म्हणून आपण एंट्री बघूया. फ्रॉम लोन अकाउंट टू करंट. सो करंट अकाउंट म्हणजे बँक. सो बँकेत पैसे आले आणि लोन अकाउंट मधनं गेले. सो बट ऑब्वियस म्हणून काय होणार, डेबिट द रिसिव्हर. सो मी बँक अकाउंटला डेबिट करणार आणि लोन अकाउंटला क्रेडिट करणार. क्रेडिट द गिव्हर. सो बँक लोन इज अगेन अ पर्सनल अकाउंट. सो दॅट इज टू लोन अकाउंट और कॅश क्रेडिट अकाउंट. राईट. आता पुढची एंट्री बघूया. फ्रॉम करंट टू कॅश क्रेडिट. आता करंट मधनं पैसे चालले म्हणजेच बँक मधनं पैसे गेले. आताच मी सांगितलं करंट अकाउंट म्हणजे काय, बँक अकाउंट. सो एंट्री काय येणार, लोन मध्ये आले सो लोन अकाउंटला डेबिट टू बँक अकाउंट. राईट. नाव नेक्स्ट इज फ्रॉम पर्सनल सेव्हिंग अकाउंट टू करंट अकाउंट. आता ह्याचा अर्थ काय, फॉर एक्झाम्पल आय एम जस्ट टेकिंग एन एक्झाम्पल ऑफ सिद्धांत अकॅडमी. I have my personal account in my name and of course I have an account in name of Siddhant Academy. So suppose मी माझ्या पर्सनल सेव्हिंग मधनं थोडेसे पैसे सिद्धांत अकॅडमीच्या करंट अकाउंट मध्ये टाकले. ह्याचाच अर्थ मी काय केलं, मी माझे पैसे सिद्धांत अकॅडमीला दिले म्हणजेच मी सिद्धांत अकॅडमी मध्ये कॅपिटल इन्व्हेस्ट केली. बरोबर. सो मी माझे पैसे दॅट इज इन इंडिव्हिज्युअल नेम, माझ्या सेव्हिंग अकाउंट मधले पैसे मी करंट अकाउंट मध्ये टाकले सिद्धांत अकॅडमीच्या. So that is nothing but I am investing a capital. आणि म्हणून एंट्री काय बघा, अगेन करंट अकाउंट स्टँड्स फॉर बँक अकाउंट. सो बँक अकाउंट डेबिट टू कॅपिटल अकाउंट. आणि द नेक्स्ट एंट्री इज जस्ट ऑपोजिट. मी सिद्धांत अकॅडमीच्या बुक्स मधनं म्हणजेच बँकेमधनं करंट अकाउंट मधनं काही पैसे पर्सनल यूज साठी काढले आणि माझ्या सेव्हिंग मध्ये ट्रान्सफर केले. सो पैसे काढले म्हणण्यापेक्षा आपण म्हणूया की मी माझ्या सिद्धार्थ अकॅडमीच्या करंट अकाउंट मधनं माझ्या पर्सनल सेव्हिंग मधनं पैसे ट्रान्सफर केले. ह्याचाच अर्थ काय की मी माझ्या पर्सनल अकाउंट मध्ये पैसे ट्रान्सफर केले म्हणजेच ते काय होणार, ड्रॉइंग्स अकाउंट. राईट. सो एंट्री काय येणार, ड्रॉइंग्स अकाउंट डेबिट टू बँक अकाउंट. आता इथे कुठेही असं वर्डिंग नाहीये फॉर पर्सनल यूज, पण लॉजिकली मी कंपनीच्या बँक अकाउंट मधनं पर्सनल बँक अकाउंट मध्ये पैसे टाकले म्हणजेच मी ड्रॉइंग्स केलं. सो म्हणून एंट्री आहे ड्रॉइंग्स अकाउंट डेबिट टू बँक अकाउंट. राईट. आता नेक्स्ट पार्ट, सर्वात महत्वाचा पार्ट, दॅट इज कॉन्ट्रा एंट्री. सो व्हॉट इज कॉन्ट्रा एंट्री. आतापर्यंत आपण जे काही सगळे ट्रान्झॅक्शन केले ते सगळे ट्रान्झॅक्शन वर आयदर फॉर एक्झाम्पल कॅश और बँक वॉज डेबिटेड or cash or bank was credited and there was another account with opposite effect. पण जेव्हा कॅश आणि बँक हे दोन्ही अकाउंट्स एंट्रीमध्ये इफेक्ट होणार असतात तेव्हा आपण त्याला कॉन्ट्रा एंट्री असं म्हणतो. म्हणजेच काय
की मी ऑफकोर्स जेव्हा कॅश बुक 2 कॉलम कॅश बुक बनवते म्हणजेच थोडक्यात मी कॅश अकाउंट मेंटेन करते आणि बँक अकाउंट मेंटेन करते. सो जस्ट लाईक अ लेजर. सो लेजर मध्ये आपण जसं कॅश अकाउंटचं लेजर वेगळं बनवायचो, बँक अकाउंटचं लेजर वेगळं बनवायचं. इथे मी कॅश बुक मध्ये फक्त ते कंबाईन केलंय कारण मला एकच इन्फॉर्मेशन, सगळी इन्फॉर्मेशन एकाच ठिकाणी मिळण्यासाठी. बरोबर. सो आता कॉन्ट्रा एंट्री म्हणजेच की मला दोन्ही साइडचा इफेक्ट द्यायचा. आय हॅव टू गिव्ह इफेक्ट इन कॅश अकाउंट and also bank account. So let us read the theory. Certain transactions affect cash book and bank book simultaneously with opposite effect. So काही transaction दोन्ही accounts ला effect करतात, of course with opposite effect. It may decrease the cash balance or increase the bank balance or vice versa. So in columnar cash book, cash and bank account appear under the same heading of cash book. आताच मी समजवलं तुम्हाला की आपण दोन्ही एकत्र कंबाईन करतो आणि त्यालाच कॉन्ट्रा एंट्री असं म्हणतो. आता सर्वात इम्पॉर्टंट पार्ट आर लास्ट टू लाईन्स. इट ऑकर्स ओनली व्हेन कॅश अँड बँक अकाउंट आर सायमल्टेनियसली अफेक्टेड. सो कॉन्ट्रा एंट्री कधी होणार? जेव्हा कॅश अकाउंट आणि बँक अकाउंट एकाच वेळेला इफेक्ट होतो तेव्हाच त्याला कॉन्ट्रा एंट्री म्हणतात. आणि हे लक्षात ठेवायचंय. कॉन्ट्रा एंट्रीज आर डिनोटेड बाय कॅपिटल लेटर C in ledger folio column. सो जेव्हा ती कॉन्ट्रा एंट्री असते, जेव्हा इफेक्ट दोन्ही साइडला येतो तेव्हा लेजर फोलिओ कॉलम मध्ये C कॅपिटल लेटर्स मध्ये दोन्हीकडे लिहायचं. ऑफकोर्स नरेशन दोन्हीकडे सेम लिहायचं आहे. सो आता आपण इथे बघूया सिच्युएशन्स काय काय. फर्स्ट, कॅश डिपॉझिटेड इन टू बँक. म्हणजे काय? बँकेत कॅश मी डिपॉझिट केली आहे म्हणजेच माझी एंट्री येते बँक अकाउंट डेबिट म्हणजेच माझा बँक बॅलन्स वाढणार आणि कॅश अकाउंट क्रेडिट म्हणजे कॅश बॅलन्स कमी होणार. नेक्स्ट वन, कॅश विड्रॉल फ्रॉम बँक फॉर ऑफिस यूज. म्हणजे काय? मी बँकेतनं पैसे काढले. आता फर्स्ट सिच्युएशनच्या बरोबर ऑपोजिट घडलंय. सो कॅश विड्रॉ केली म्हणजे कॅश बॅलन्स वाढणार आणि बँक बॅलन्स कमी होणार. अँड थर्ड वन, बेरर चेक रिसिव्ड ऑन प्रिव्हियस डेट डिपॉझिटेड इन टू बँक. म्हणजे काय? आधी मला कोणीतरी बेरर चेक दिलाय आणि तुम्हाला आत्ताच पण ऐकलंय की बेरर चेक म्हणजे काय? कॅश मिळाली. आपण बेरर चेक मिळाल्यावर अमाऊंट कॅश कॉलम मध्ये लिहिली, राईट. सो आता बेरर चेक मिळाले म्हणजेच कॅश मिळाले. सो ती कॅश आता मी बँकेत टाकली आहे. सो परत एकदा इथे कॉन्ट्रा एंट्री, बँकेत पैसे आले आणि कॅश गेली, राईट. सो कॉन्ट्रा एंट्री आपण ऑफकोर्स सम सॉल्व्ह करू तेव्हा मी ह्याचे इफेक्ट्स दाखवले. आता ज्या 3 पॉइंट्स मी एक्सप्लेन केले तेच 3 पॉइंट्स इकडे एक्सप्लेन केले. आणि बॅलन्सिंग जो नेक्स्ट पार्ट आहे तो पण मी ऑफकोर्स बॅलन्सिंग सम सॉल्व्ह करताना तुम्हाला दाखवते. सो त्याला आपण आता टेक्स्टबुक शेअरिंग स्टॉप करूया आणि आपण आता एक सम सॉल्व्ह करूया. सो लेट मी शेअर माय स्क्रीन. आय विल शेअर दी एक्सेल. ओके, हे आपण लास्ट टाइम सिंगल कॉलम कॅश बुक सोडवलेलं त्याचप्रमाणे करायचंय. डेट्स लिहायच्या आहेत, नरेशन लिहायचं आहे, बाकी सगळं सेम. फक्त अमाउंट कॉलम आता 2 पार्ट्स मध्ये डिवाइड होणार आहे. सो दिस इज द फॉर्मॅट ऑफ 2 कॉलम कॅश बुक. सो लेट अस स्टार्ट विथ द सम. सो सगळ्यात पहिल्यांदा ऑफकोर्स आपल्याला माहिती आहे डेट लिहायची 2018 आणि मी लिहिणार आहे सप्टेंबर 01. Just 1 second. So just 1 second. I don't know why it's not coming as the date. Okay, so I hope you have understood it is 2018. So it is not July 5. So I will just write date this side. So let us check. Yes. So this is 2018. So let me insert one column to make it better. Okay, it's okay. So I will just delete this and we will start with September 1. आता इथे मला बँक बॅलन्स
आणि कॅश बॅलन्स दिलेला आहे. सो बट ऑब्वियस इथे मला ओव्हरड्राफ्ट किंवा डेबिट बॅलन्स क्रेडिट बॅलन्स हे शब्द नाहीत. जस्ट बॅलन्स दिला. इट इज अज्युम दॅट इट हॅज अ डेबिट बॅलन्स. कॅशचा प्रॉब्लेमच नाही. कॅशचा ऑलवेज डेबिट बॅलन्स असतो. सो आय विल राईट टू बॅलन्स ब्रॉट डाऊन. आता कॅशचा बॅलन्स आहे 15,000 आणि बँकचा बॅलन्स आहे 52,000. राईट. So let me just increase the font so that you can see clearly. Okay. So ह्याला नरेशन नाहीये. सो मी बॅलन्सला नरेशन लिहिणार नाहीये. आता पुढचं वाचूया. परचेस गुड्स अँड पेमेंट मेड बाय चेक. सो मी गुड्स परचेस केले आणि पेमेंट चेकनी केलंय म्हणजे बट ऑब्वियस माझं पेमेंट साइडला येणार आहे. सो इथे बाय परचेस आणि मी चेकने पेमेंट केलंय म्हणजे अमाऊंट कुठल्या कॉलम मध्ये येणार? बँक कॉलम, बिकॉज मी अमाऊंट चेक थ्रू पे केली आहे. सो लेट अस राइट द नरेशन बीइंग परचेस गुड्स and paid by check. Okay. Now next one, sold goods for cash. So मी कॅश मध्ये सेल केलाय. कॅश मध्ये सेल केलाय म्हणजे ऑफकोर्स मला पैसे मिळाले म्हणजे मी कुठल्या साईडला लिहिणार? रिसीट साईडला. सो आय एम गोइंग टू राईट टू सेल्स and I'm going to write being sold goods for cash and the amount I'm going to write in cash column. So amount काय आहे बघूया आपण. Amount आहे 8,000. So I'm going to write the amount in cash column, right? So let us read the next one. Purchased machinery and payment made by check. मी मशिनरी परचेस केली आहे म्हणजे बट ऑब्वियस कुठल्या साईडला येणार? पेमेंट साईडला. बिकॉज परचेस केली म्हणजेच माझ्याकडनं पैसे गेले. सो सप्टेंबर 13 आणि मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट मी इथे बाय परचेस घेणार नाहीये. मी काय परचेस केलंय? मशिनरी. सो परचेस फक्त गुड्स रिलेटेड ट्रान्झॅक्शन साठी मी असेट विकत घेतलं तर मी असेटचं नाव लिहिणार आहे. सो इट विल बी बीइंग purchased machinery and payment made by check. Of course, you have to write the narration one below the other. My narration is going into cash column and BF, but you have to write the narration perfectly. So now, amount कुठल्या column मध्ये घेणार? Amount मी लिहिणार bank column का? कारण चेक मी पैसे गेले. सो माझे अमाउंट येणार आहे बँक कॉलम मध्ये. राईट. सो नाउ लेट अस गो अहेड. सोल्ड गुड्स अँड रिसीव्ड चेक अँड डिपॉझिटेड ऑन सेम डे. म्हणजे काय झालंय? मी गुड्स विकलेत आणि मला चेक मिळाला आणि तो चेक त्याच दिवशी मी बँकेत टाकला. सो वट ऑफ दिस बँकेत टाकला म्हणजे बँकेत पैसे आले आणि सेल केलाय. सो सेल माझा इन्कम. सो एंट्री काय येणार? बँक अकाउंट डेबिट टू सेल्स म्हणजेच माझी एंट्री रिसीट साइडला येणार. सो डेट आहे 16 तारीख. सो इट विल बी September 16 to sales and narration is being goods sold and receive check. अमाउंट कुठल्या कॉलम मध्ये येणार? चेक रिसीव्ह झालाय म्हणजे माझे अमाउंट येणार बँक कॉलम मध्ये. सो बघूया 16 तारखेची अमाउंट काय आहे? इट इज 12,000. सो लेट अस राइट द अमाउंट इन बँक कॉलम. इट इज 12,000. नाउ नेक्स्ट इज परचेस गुड्स फॉर कॅश फ्रॉम मृणाल. सो मृणाल कडनं मी परचेस केले गुड्स कॅश मध्ये. ह्याचाच अर्थ मी पेमेंट केलंय. सो मी पेमेंट केले म्हणजेच मी पेमेंट साइडला लिहिणार. गुड्स परचेस केलेत म्हणजेच I have purchased that. That means it will be on payment side. So September 17 and it will be by purchase. मी मृणालचं नाव नाही लिहिणार का? कारण मी कॅश मध्ये परचेस केले. मी कॅश पे केली आहे आणि ऑफकोर्स आपल्याला माहिती आहे क्रेडिट ट्रान्झॅक्शन इथे येतच नाही. या बुक मध्ये मी फक्त कॅश ट्रान्झॅक्शन लिहिते. सो इट विल बी बाय परचेस बीइंग
परचेस गुड्स फ्रॉम मृणाल आणि कॅश मध्ये परचेस केलं म्हणजे अमाऊंट कुठल्या कॉलम मध्ये येणार? कॅश कॉलम. सो लेट अस सी व्हॉट इज द अमाऊंट. अमाऊंट इज 18,000. सो मी अमाऊंट लिहिणार आहे कॅश कॉलम, राईट. नेक्स्ट वन परचेस स्टेशनरी अँड पेड बाय चेक. सो मी स्टेशनरी विकत घेतली आहे म्हणजेच मी पेमेंट केलंय पण चेक मी केलंय म्हणजे माझे अमाऊंट कुठल्या कॉलम मध्ये येणार आहे? अमाऊंट येणार आहे बँक कॉलम मध्ये. अमाऊंट कुठल्या कॉलम मध्ये येणार? अमाऊंट येणार बँक कॉलम. सो इट विल बी बाय स्टेशनरी and amount will be in bank column because I paid that amount by check. So let us write the narration. Being purchased stationery and amount paid by check. Next one, check given to अवधूत. मी अवधूतला चेक दिलाय म्हणजे थोडक्यात इश्यू केलाय म्हणजेच मी पेमेंट करते आहे, बरोबर. मी चेक दिला म्हणजेच काय? इश्यू केला. सो आय एम पेइंग दॅट. सो इथे येणार 24 तारीख आणि कोणाला चेक दिलाय? अवधूतला. सो इट विल बी अवधूत अकाउंट and the amount is 1,800. पण चेक दिलाय म्हणजे अमाऊंट कुठल्या कॉलम मध्ये येणार? बँक कॉलम, राईट. So let us just go to the next transaction. Next transaction is cash withdrawn from bank. So मी cash withdraw केली आहे बँकेतनं. आता बँकेतनं कॅश विड्रॉ केली आहे म्हणजेच कॅश माझ्याकडे आली आणि बँकेतनं पैसे गेले. ह्याचाच अर्थ कॅश अकाउंट पण इफेक्ट होणार आहे आणि बँक अकाउंट पण इफेक्ट होणार आहे. म्हणजेच ही एंट्री काय आहे? ही एंट्री कॉन्ट्रा एंट्री आहे. सो आपण आत्ताच वाचलं, when bank and cash account are simultaneously being affected then it is called as contra entry. सो चला आपण बघूया की कॉन्ट्रा एंट्री कशी करायची. ओके, आता इथे मी तुम्हाला लिहून दाखवते एंट्री म्हणजे तुम्हाला एक्सप्लेनेशन ला इझी जाईल. कॅश अकाउंट डेबिट टू बँक अकाउंट. वाय? बिकॉज बँकेतनं पैसे विड्रॉ केले. सो माझा इफेक्ट दोन्हीकडे जाणार आहे. सो लेट अस सी की हा इफेक्ट कसा जाणार आहे. आता मी कॅशला काय केलंय? डेबिट केलंय. सो मी डेबिट साइडला लिहिणार कारण कॅश रिसीव्ड झाली आहे, बरोबर. सो कॅश मला मिळाले, मी बँकेतनं पैसे विड्रॉ केले. सो सप्टेंबर 27 मी इथे लिहिणार आहे टू बँक अकाउंट. पण मी डेबिट झाली आहे कॅश म्हणजेच मी कॅशच्या डेबिट साइडला लिहिणार आहे बट क्रेडिट केलेल्या अकाउंटचं नाव. सो मी इथे काय लिहिणार? टू बँक. पण अमाऊंट कुठल्या कॉलम मध्ये लिहिणार? मला कॅश मिळाली आहे सो कॅश रिसीव्ह झाली आहे म्हणजे माझी अमाऊंट कुठल्या कॉलम मध्ये येणार? कॅश कॉलम. सो बघूया अमाऊंट किती आहे. इट इज 12,000 रुपीज. सो मी इथे लिहिणार 12,000. आता आपण आता हा पार्ट पोस्ट केला. आता हा पार्ट पोस्ट करूया. बँकेला क्रेडिट केलंय म्हणजे बँकेमधनं पैसे चाललेत म्हणजे बँकेमधनं पेमेंट होत आहे, राईट. सो मी सप्टेंबर 27 आणि मी इथे लिहिणार पेमेंट साइडला कारण बँकेतनं पैसे चालले पण डेबिट केलेल्या अकाउंटचं नाव. सो मी लिहिणार टू कॅश पण अमाऊंट कुठल्या कॉलम मध्ये? बँक कॉलम. कारण आता पैसे कुठून चालले? बँकेतनं आणि अमाऊंट सेम. आता ह्यालाच आपण म्हणतो कॉन्ट्रा एंट्री. सो मी LF कॉलम मध्ये सी हा वर्ड लिहिणार आहे आणि नरेशन दोन्हीकडे सेम लिहिणार आहे. बीइंग कॅश withdrawn from bank. राईट. सगळ्यांना कळली कॉन्ट्रा एंट्री. आता सपोज आपण जस्ट एक एक्झाम्पल घेऊया. सपोज हीच एंट्री उलटी आहे म्हणजे अमाऊंट डिपॉझिटेड इनटू बँक किंवा कॅश डिपॉझिटेड इनटू बँक. सो जर्नल एंट्री ऑफकोर्स काय येणार? बँक डेबिट टू कॅश, बरोबर. सो मग ही एंट्री कशी पोस्ट करायची? बँक अकाउंट डेबिट केले म्हणजे मी डेबिट साइडला लिहिणार ऑपोजिट नाव म्हणजे काय येईल?
टू कॅश आणि अमाऊंट बँक कॉलम मध्ये. कॅशला मी क्रेडिट केलंय म्हणजे कुठल्या साईडला येणार, क्रेडिट साईडला, पण डेबिट केलेल्या अकाउंटचं नाव म्हणजे बाय बँक आणि अमाऊंट येणार कॅश कॉलम मध्ये. सो कॉन्ट्रा एंट्री मध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट किंवा मुलांची मिस्टेक कुठे होते, इथे मुलं टू बँक लिहितात आणि डोक्यात ठेवतात बँक लिहिलंय म्हणजे अमाऊंट कुठल्या कॉलम मध्ये, बँक कॉलम, आणि तिथेच मिस्टेक होते. सो लक्षात ठेवा कॉन्ट्रा एंट्रीसाठी मी टू बँक लिहिलं, अमाऊंट कॅश कॉलम मध्ये येते, आणि बाय कॅश लिहिलं, अमाऊंट बँक कॉलम. लॉजिक मी ऑलरेडी तुम्हाला समजवलंय, पण लक्षात ठेवण्यासाठी ही गोष्ट कशी लक्षात ठेवायची. सो टू बँक लिहिलं कॉन्ट्रा एंट्री मध्ये, तर अमाऊंट कॅश कॉलम आणि बाय कॅश अमाऊंट बँक कॉलम. आता लास्ट दोन एंट्रीज ऑफकोर्स तुम्हाला माहिती आहे की पेमेंट साइडला येणार आहे, पण फरक इतकाच आहे की 30 तारखेची पहिली एंट्री बँक कॉलम मध्ये अमाऊंट येणार, कारण का मी चेकनी रेंट दिलंय. सो इट विल बी बाय रेंट आणि अमाऊंट माझं बँक कॉलम मध्ये येणार. सो लेट मी सी व्हॉट इज द अमाऊंट. इट इज 500 रुपीज. सो नरेशन बी रेंट पेड बाय चेक. आता 30 तारखेची शेवटची एंट्री सप्टेंबर 30 आणि बाय सॅलरी, पण सॅलरीच्या इथे काही दिलेलं नाहीये. सो हे लक्षात ठेवायचं आहे की काही दिलेलं नसेल, कुठलीही इन्फॉर्मेशन दिलेली नसेल तर अज्युम करायचं ते कॅश ट्रान्झॅक्शन आहे. सो सॅलरी ऑफकोर्स कुठे, कॅश कॉलम, राईट. सो आता आपल्या सगळ्या एंट्रीज झाल्या. चला आपण ह्याचं बॅलन्सिंग करूया. सो बॅलन्सिंग साठी ऑलवेज चेक करायचं की कुठली साइड माझी मोठी आहे. आता कुठली साइड मोठी आहे, कॅशची ऑलवेज डेबिट साइड मोठी असणार आहे, बिकॉज कॅश ऑलवेज हॅज अ डेबिट बॅलन्स. पण बँकची दोन्हीपैकी कुठलीही साइड मोठी असू शकते. सो पहिले आपण कॅश करून घेऊया. आता बॅलन्सिंग करताना ऍज इफ तुम्ही लेजर मध्ये कॅश अकाउंटचं बॅलन्सिंग सेपरेट करताय, बँक अकाउंटचं बॅलन्सिंग सेपरेट, तसंच इथे करायचंय. सो मी आता बॅलन्सिंग करताना ही कॅशची डेबिट साइड आहे आणि कॅशची क्रेडिट साइड आहे. सो बॅलन्सिंग कसं करायचं परत एकदा रिवाइज करूया. कॅशची ऑलवेज डेबिट साइड जास्त असते. सो सगळ्यात पहिल्यांदा मी मोठ्या साइडची टोटल दोन्हीकडे लिहिणार आहे. सो प्लीज कीप दिस इन माइंड. मी मोठ्या साइडची टोटल दोन्हीकडे लिहिणार आहे. सो ही मोठी साइड आहे, कॅश ऑलवेज डेबिट साइड मोठी असते. सो ही मी टोटल 35,000 ती मी इथे पण लिहिणार आहे एकाच लाईनीत. देन मी छोट्या साईजचे टोटल करणार आहे. सो बघूया छोट्या साईजचे टोटल काय आहे. सो माझ्या छोट्या साईजचे टोटल आहे, इट इज कमिंग टू 22,000. सो मी आता ह्या 35,000 मधनं छोट्या साईजचे टोटल म्हणजे 22,000 मायनस करणार आहे. म्हणजेच माझ्याकडे कॅश किती उरली आहे, 13,000. 35,000 रिसीट झाले, त्याच्यातनं मी 22,000 पे केले, म्हणजे आता माझ्याकडे उरले 13,000. सो आता मी सप्टेंबरची शेवटची तारीख 30, त्याच्या दिवशी मी लिहिणार बाय बॅलन्स कॅरीड फॉरवर्ड आणि अमाऊंट किती आहे, 13,000. आता सेम मी बँक साठी करणार आहे, पण बँक साठी पहिल्यांदा मला बघायचंय की कुठली साइड जास्त आहे. सो आपण बघूया ही साइड किती आहे. याचे टोटल आहे 64 आणि आता आपण क्रेडिट साइड बघूया किती आहे. सो 41,400 म्हणजे इथे बँकेची पण डेबिट साइडच जास्त आहे. सो बँक साठी ऑलवेज बी केअरफुल, चेक करा कुठली साइड जास्त आहे, राईट. सो आता आपण ह्याचा फॉर्म्युला करूया, म्हणजे ह्याचं टोटल करूया. सो 64 ही टोटल सेम टोटल मी ह्या साइडला पण घेणार आहे. आता परत एकदा छोट्या साइडची टोटल करूया. सो छोट्या साइडची टोटल बघूया किती आहे. छोट्या साइडची टोटल कुठेही लिहायची नाही. सो छोट्या साइडची टोटल आहे 41,400. सो आता मी कसं करणार आहे, मोठ्या साइडची टोटल काय आहे 64,000, त्याच्यामधनं मी 41,400 मायनस करणार. सो किती उरले 22,600. म्हणजे माझ्या बँकेत टोटल पैसे आले 64,000, त्याच्यातनं मी खर्च केला 41,400, म्हणजेच माझ्याकडे बँकेत ह्या महिन्याच्या एंडला पैसे उरले
22,600, राईट. आणि हा बॅलन्स पण घ्यायचा. सो आय होप वी हॅव टेकन द बॅलन्स. येस. सो बॅलन्स पण घ्यायचा. सो बॅलन्स प्लस सगळ्या एंट्रीज, राईट. आता नेक्स्ट आपण जाऊया. हे माझं संपलं, टोटलिंग झालं. आता त्याच्यानंतर लेट मी जस्ट चेंज द फॉर्मॅट. लेट मी इन्क्लूड दिस थिंग सो तुम्हाला फॉर्मॅट परफेक्ट दिसेल. Considering the number of transactions, let me increase this. Okay. So this is my total. So let me find the total. आता हे संपलं माझं. आता नेक्स्ट माझं येणार आहे सप्टेंबर, म्हणजे नेक्स्ट महिना ऑक्टोबर. सो ऑक्टोबरच्या 1 तारखेला मी हा बॅलन्स ब्रॉट डाऊन करणार आहे. टू बॅलन्स ब्रॉट डाऊन 13,000 and 22,600. This ends my sum. So I hope सगळ्यांना सम कळलंय. 2 कॉलम कॅश बुक मध्ये जे काही वेगळ्या एंट्रीज आहेत ते मी एक्सप्लेन केलं. सो लेट मी स्टॉप शेअर. ओके. सो आय होप तुम्हाला कळलं असेल. ऑफकोर्स तुम्हाला कुठली क्वेरी असेल तर तुम्ही मला कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. सो एकदा मी फक्त माझा नंबर देते 9823620711. So let us stop. Bye bye सगळ्यांना. See you.